प्रतिबंध कायद्यावरती राष्ट्रपती प्रणव मुखर्जींनी स्वाक्षरी केली आहे. प्रेक्षक हो, या क्षणाची अत्यंत मोठी बातमी मी आपल्याला देतोय. गोहत्या बंदी कायद्याला मंजुरी मिळाली आहे. गोवंश हत्या बंदी करता महाराष्ट्रानंच प्रस्ताव पाठवलेला होता. 19 वर्षांपासून हा कायदा प्रलंबित होता. युती सरकारच्या काळात महाराष्ट्रामध्ये हा कायदा करण्यात आला होता, मात्र राष्ट्रपतींच्या मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये हा कायदा होता. अखेर या कायद्याला मंजुरी मिळाल्यानं आता राज्यामध्ये गायींची कत्तल रोखली जाणार आहे. अत्यंत मोठा आणि तितकाच महत्वाचा हा निर्णय आहे. महाराष्ट्रानं युती शासनाच्या काळामध्ये राष्ट्रपतींकडे हा प्रस्ताव पाठवला होता. राष्ट्रपतींनी त्यावर स्वाक्षरी केलेली आहे आणि गोवंश हत्या प्रतिबंध कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झालेला. यापुढे राज्यामध्ये गोहत्या होणार नाही. गोहत्या बंदीला कायदेशीर आता बंदी असणार आहे. व्यंकटेश आबदेव विश्व हिंदू परिषदेचे नेते आपल्या बरोबर आहेत. व्यंकटेशजी, इतक्या वर्ष वाट बघितल्यानंतर आता अखेर राष्ट्रपतींनी या कायद्यावरती स्वाक्षरी केलेली आहे. आता यापुढे राज्यात गोवंश हत्याबंदी होऊ शकणार नाही आहे. विहिप अनेक वर्ष अनेक दशक यासाठी प्रयत्न करत होती. पहिली प्रतिक्रिया आपली काय? महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन. अत्यंत आनंदाचा हा क्षण आहे. पूर आनंदाने भरून आलेला आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने आहे असं वाटतं. आणि गोवंश हत्यारांचं सरकार जाऊन गोवंश समर्थकांचं सरकार, गोमातेचा आदर करणारं सरकार खऱ्या अर्थाने सत्तारूढ झालेलं आहे असं वाटतं. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हे सरकार आलं आणि लगेच त्यांनी कारवाई करून 19 वर्षापासून प्रतीक्षेत असलेला हा प्रस्ताव पुन्हा राष्ट्रपतीकडे पाठवून त्यांची स्वाक्षरी प्राप्त केली आणि गोवंश हत्याबंदी कायदा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये लागू होणार हे महाराष्ट्रातल्या लोकांचं सुदैव आहे. गोभक्तांचं सुदैव आहे. करोडो गोभक्तांना आनंद झालेला आहे. आज करोडो कृषकांना, शेतकऱ्यांना आज आनंद झालेला आहे. साधू संतांना आनंद झालेला आहे. ह्या गोवंशाची कत्तल होऊ नये याच्याकरता विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, साधू संत गेल्या अनेक वर्षापासून कष्ट करीत होते, हाल सहन करीत होते. अनेक लाठ्या काठ्या त्यांनी पोलिसांच्या जिल्ह्यात जेल मध्ये त्यांना जावं लागलं. ललित जैन सारख्याची हत्या त्यामध्ये झाली. आणि ह्या सगळ्या त्रास जरी झालेला असला, त्या यातना जरी झालेल्या असल्या, तरी आज सगळ्यांचा ऊर आनंदाने भरून आलेला आहे की गोवंश हत्याबंदी कायदा आज ह्या सरकारच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये लागू होतो आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो आहे, त्यांना धन्यवाद देतो आहे. आता गोवंश गाय आमची कापली जाणार नाही. कृषकांना याचा लाभ होईल. औषधी मूल्याकरता व्यंकटेशजी आपण अत्यंत आनंदी आहात. आपल्या भावना समजू शकतो. गेली अनेक वर्ष आपण यासाठी प्रयत्न करत होतात. हुसेन दलवाई साहेब आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. हुसेनजी, गोवंश हत्याबंदीचा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झालेला आहे. पहिली प्रतिक्रिया आपल्या पक्षाची आणि आपली काय आहे यावरती? एक लक्षात घ्या जी की या संबंधामध्ये जी आपल्या महाराष्ट्रामध्ये गोहत्याबंदीचा कायदा पूर्वीपासूनचा आहे. आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये गोहत्या केली जात नाही. बकरी ईदेच्या दिवशी सुद्धा कुर्बानी दिली जाते मुस्लिम समाजाच्या तर्फे, परंतु ती गायीची दिली जात नाही. ती गायीची देऊ नये म्हणून पत्रक निघतात. अगदी मुल्ला मौलवी सुद्धा लोकांना समजावून सांगतात, कारण गांधींचा आणि मुस्लिम एका संघटनेचा तसा करार झालेला होता. गांधींनी हे सांगितलं होतं की हिंदूंच्या ह्या भावना आहेत, त्याला त्यांनी पूर्ण मान्यता दिली. कुणीही असं करू नये, जर कुणी केलं तर पोलिसांनी त्याविरोधी कारवाई करावी अशी स्पष्ट भूमिका घेतली गेलेली होती. हे आपण या संबंधामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. आता गोवंश हत्याबंदी हे RSS ने किंवा विश्व हिंदू परिषदेचं प्रकरण नाही आहे. हे खरं म्हणजे सर्वोदयवाल्यांनी हे पहिल्यांदा चालू केलं आणि त्यासाठी त्यांनी वर्षानुवर्ष सत्याग्रह करत राहिले. आता माझं असं म्हणणं आहे की काय कुणी खावं आणि काय कुणी खाऊ नये याबद्दल माझं मी फारसं काय बोलणार नाही. मी स्वतः कुठेही मोठ्याचं मटण खात नाही. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात
जनावरांची संख्या ही कुठल्याही देशापेक्षा जास्त आहे. आता माझ्याकडे आकडेवारी नाही, पण मी नंतर आकडेवारीही देणार आहे. ती प्रत्येक माणसागणी गुरांची संख्या ही अधिक आहे आणि त्यांना कोणी पाळणार हा खरा मुद्दा आहे. आपल्याकडे एक गोष्ट लक्षात घ्या, या संबंधात समज गैरसमज बरेच आहेत. आपल्याकडे जे मोठ्या गुरांचं मटन मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होतं परदेशामध्ये जातं, ते ह्याचं बैलाचं वगैरे जात नाही, ते जातं ते म्हशीचं किंवा रेड्याचं जातं, ते इतर ठिकाणी बैलाचं मटन हे घेतलं जात नाही. त्यामुळे या मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात याचा एक्सपोर्ट वाढलेला आहे आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि त्यामुळे सरकारने त्यासाठी मोठ्या प्रमाणात फॅसिलिटीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत, कत्तलखाने काढलेले आहेत. कत्तलखाने काढण्यासाठी सरकार मदतही करतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये बैलाचं मटण कुठेही एक्सपोर्ट होत नाही. म्हणजे एकूण गोवंश हत्याबंदी होती ती पाळली जात होती आणि गायीची तर हत्या केली जातच नव्हती असं आपलं म्हणणं आहे दलवाई साहेब. नाही नाही, माझं म्हणणं असं आहे की गोवंश हत्याबंदीचा कायदा करणं हे अतिशय चुकीचं आहे. आपल्याकडचा जो गरीब माणूस आहे तो फक्त मुसलमान आहे असं समजणं अतिशय चुकीचं आहे. तो हिंदू समाजातलाही आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि तो ख्रिश्चन समाजातलाही आहे. फक्त आपल्याकडे आणि यापूर्वी एक लक्षात मी मुद्दा मांडून देऊ इच्छितो, म्हणजे ज्या सावरकरांनी असं सांगितलं गायीचं मटण खायला काही हरकत नाही आणि ते त्याच्याबद्दल आता यांचा विरोध आणि यांनी जे काय ते सावरकरांनी माणसं मारा म्हणून सांगितलं, मुसलमानांचा द्वेष शिकवला, ख्रिश्चनांचा द्वेष शिकवला, तो नेमका त्यांनी घेतला. म्हणजे माणसं ही गुरांपेक्षा कमी दर्जाची आहेत असा याचा अर्थ आहे. हुसेनभाई, खरं तर आपली प्रतिक्रिया आणखी ऐकायची, पण एक दुसरी बातमी येते आणि ती काँग्रेस पक्षाशी संबंधितच आहे म्हणून मी आपल्याला थांबवतो. व्यंकटेश आबदेव आणि खासदार हुसेन दलवाई, आपल्या दोघांचे धन्यवाद. आपण झी 24 तास बोललात त्याबद्दल. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.